या कसे आहे तुम्ही? हा बरे. व्हिडिओ बघितला व्हिडिओ? हा ये बाय. हा बरी. चालला बसते बसते अजून बसते. तुम्ही खुर्चीत बसा. असं बाई बोलू बोलू. हा बोलू आला भोलू व्हिडिओ म्हणजे काय मी बोलते त्याला आपले हौशन भोलू हाक मारते. पाणी दे. आता ताईला घेऊन आजीच्या घरी आलोय. आजी तुम्हाला खूप जण विचारतात व्हिडिओ मध्ये. मग तुझी कृपा बाबा माझ्या. अच्छा माझी कृपा बोलतात. इथे आमच्यासाठी कॉफी बनवते आते है ना. कॉफी आतेला लाज वाटते बरशी. आधीचा तू तरी केलंस कोण. सोनीकडे काय आत्याने आणि आजीने बघायला दिलं. ते काम ठेव खाली. कोलंबी कोलंबी आणि भाकरी. अरे वा. पण तुझ्यात त्याच्यात आजी खाता? नाही चॅनल बदलूक नाही माझ्या याचा. चॅनल बदलायला नाहीत? नाही लावते असा पण चॅनल नाही बदलूक येत. रिमोटचं सेल हे गेलंय का? काय माहित नाही जरा बरेच दिवस झाले काय ना ये. काय लावू तुम्हाला? आमचे सिरियली नेहमीचे हे कोणता? मराठी सगळे पाठोपाठ लागतात ना. आई बघते संगीता लावते बाजूला जा. आहे. हा. की त्याला आजीची टीव्ही आणि आजी टीव्ही बघतात ते पण फेमस झालं. आजी फेमस हा आहे ना. ते बघते मी. आता आजी तुमच्यावर फोटो काढायला येतील, चालतील? हा कसा फोटो काढणार तुम्ही? कसा फोटो काढणार? हा फुल काय आता इथे आमचं गावची म्हणजे आता आपला गावच झालाय ना. हा. आता घर बांधलंय म्हणजे आपला गाव झाला ना. आपल्या ह्या गावची पालखी कालिका देवी तिची आता पालखी आलेली आहे. तुम्हाला दाखवते थोडासा शॉर्टकट मध्ये दाखवते. आपल्यामध्ये किती डिस्टन्स दाखवू का त्यांना? हा दाखव. हे बघा कुठे उभा होतो मी. ती आहे आणि पालखी कुठे आली? पालखी तिकडे आली आहे. हे सर्व आत्तानी बघा सारवून टाकले सर्व. देवी येणार ना. तुम्ही नाहीत? मला घेऊ नको. आता एकदम बेकार कपड्यात उभी आहे. जास्ती गर्दी ना चालायची. ह्याला धुवायला नाहीत? हो याला म्हणते जरा. काय खातोय? काकडी. काकडी खाते. खातो आहे ना छोटासा. ते भूक लागली. काकडी खातोय. आता देवी येते मुलांची ना. ते पाठ वगैरे तयारी करून ठेवली. टाकायला त्याला हे बघ. पोपटला धुतलं. हा कसं धुतलं? आंघोळ घातली थोडी. त्याला पण बरं वाटलं ना बघ. अंगावर पाणी राहत नाही पण त्याच्यात. नाही ना. नाही हे बघ बबड्याला धुवून आणलं. आता दुसऱ्याला आता त्याला पण जरा हे करते. त्याला काढणार नाही. त्याची आता प्लेट धुणार फक्त. प्राणी असले की जरा असं करावं लागतं ना मेहनत. हा मग प्राण्यांना असं बघावं लागतं नाही तर मग दुर्लक्ष होतो. का झोपला काय? हा झोपला नाही तो बरोबर पटलं ना. नाही. आपल्याला हात लावायला नीला धरू. हे जरा जड काम आहे. हे बघ, काय नाही एवढं. हे बघ. हा फिरतच नाही. तो आंघोळ करायला घाबरतो. कालू बघा कसं झोपलाय. तो झोपला दमून आला. काढू ए बाबू. हा घाबरतो. बघा आता घाबरेल बघा पाण्याला बघा. त्याच्या अंगावर मग मला चावायला येणार तो. बाबू आंघोळ करा जरा. बघ ना आता गरम होतं ना मग पाणी पाहिजे त्यांना. बघा नाही तुला बघतोय रे तो. तुला हे करतो. मला आता काय नाही करतोय. बघ चावायला येतो. चल बाद झाला आता. ते घेते त्याला. ते राहते. ठीक आहे. प्लेट मध्ये चुरमुरे. खातो चुरमुरे. खातो बघ. खाजी मेकअप करताय? नाही मेकअप नाही करत. मग काय? असं कधी बाहेर गेले तर जरा पावडर. सवय आहे ना जराशी असं चालायची. बबी घाऊन ते घामली. मग कोण चांगले लोक असतात काय असतात. कोण आता फोटो मारला आणि साकेत मिठी मारतात. कोण असा मुला बिला. मग जरा स्वच्छ वागायचं आपण. आत्या आतमध्ये असतात आहे बघा. हा असं ते बबीला आवडत नाही आमच्या. असं बबीला आपल्याला बा पाहिजे. बरोबर. हा नीट जरा नीट. मम्मी पण पावडर लय लावते. लय नाही पण जरा असं भुसा त्याला असं आवडत नाही. हा बरोबर. माझी आई म्हणत होती किती स्वच्छ वागायची गंगाबाई.
दत्ताराम कदम. आता आत्याला पावडर लावूया. मला ना मी लावत माझ्या होते. आजीने हे काय लावायची बा. आणलं चणे आले का? गरम करून आणले. बॉडी बनवायचं नाही खाऊ. गरम चणे. ते सोलायचे. हे बघ काय ते बघ बघा थांबा बघा त्याला सवय आहे ना बघ गरम आहे ना वरची भाजी आहे. बघ चाप्टर आहे तो बघा आता थांबा जरा वेळ थांबतो बघा आता ते हातात घेत बघू त्याला भूक लागलाय बघ म्याव म्याव बघ ऐक बघ म्याव, म्याव, बघ. आंबा मी शाटत होतो. हे कोण आले आता? बोल. आपण छोट्या मुलीने पार्टी बघितलेली नाचवता ना त्याचा पर्यटनचा दिवस इथे गारांना घालणारा गुरव कोण पूजा करायची. आमच्या हा? गावात. एक होता अडतो चांगला म्हणतो तो गेला गेला काय हो शिकाऊ आहे मान्य करून घे गरजा सुखपती मिळो नाव व्हायचं आबाजी आबा सुखी सांभाळ पुढच्या वर्षाचं राखण कर. हे माझ्या पप्पूचा गारांना घालायचं आहे काय? माझ्या पप्पूचं लवकर लग्न होऊ दे या वर्षी नाव सांग. मग मी पुढच्या वर्षी आहे सुभाषजी मिळून दे. ना हा मग पुढच्या वर्षी आहे ना जोडप्यानी ओंकार वरती सुभाष वरती शिरवडकर ओंकार शिरवडकर ओमकार पप्पू ओंकार शिरवडकर असं म्हणताय पुढच्या वर्षीपर्यंत करून आण आरामात गेलो आयच्या वाजवा. वाजवा वाजवा वाजवा. कोणती कोणची आता कोण कोण आहे? मस्त पाहिजे ना आता इथे बघा आमचा सकाळचा नाश्ता आलेला आहे. कांदा पोहे. आणि आता विटू पण खातोय आमचा मिठू पण खातोय बघा कसा. खा. बघा खायला बघ शूटिंग काढली की वरती बघतो. मग त्याला समजतं बरोबर काजी कुठून आलात? मी जांभूळ फटाई म्हणतात अशी फिरत फिरत आली. कुठे गेलेला? दादाच्या लग्नाला? दादाच्या हल्दीला. हल्दीला? हो माझ्या नातवाच्या हल्दीला गेली. अरे वा. पण सर्व काय हुरकल्या. फक्त डॉक्टर आहेत माझा नातू. ते काय फक्त त्याला भेट दिली आणि ताबडतोब आली. चला आता टॉनिक घेऊया. हो टॉनिक घेऊया आता. अगं दुकानात जायचं होतं ना मला. टॉनिक इकडे तयार आहे मी खाते उपास असलं तर कधी. हे बघ आमची आजी काय खाते उपवासाचं. आणि उपास आहे ना सोमवार बॅटरी आणली. एक बॅटरी आमचे हे झाली आहे ना काय मग अरे वा मस्त पैकी. नवीन बॅटरी. हे बघ मी आपल्या डॉक्टरला भेट दिली पापी घेतली आली आणि आईला भेटले तिच्या. इथे काय रेसिपी चालू आहे? इथे आता गवारीची ही भाजी बघ 20ला. हे बघ आधी 4 दिवस. हे काय काळ्या वाटाण्याची उसळ 20 रुपये. छान आहे ना? छान आहे. 4 दिवस तरी झाली वास आपल्याला. 4 ने 1 महिना टिकेल ती. हे बघ काय काय आणलं. 15-20 दिवस टिकेल तरी वा. मिरची नव्हती आधी. या मसाला ही उडद डाळ कोफ्ताचं खाणं हरभरा लिंबा आणि हे मिरची पाव किलो. शॉपिंग केली आहे आजीने. आजी कोण आली आता market पोळीचा मधून कणा पा. आली. तशी मिरची पा. काम करून आली पप्या अरे काय आता गेले 6च्या नंतर. सहाला गेली बरोबर. हळदीला जाऊन आली आणि येताना शॉपिंग केली आता मी काय आणि इकडे करते गवारीची भाजी मोडते मोडते. गवारीची भाजी मोडते आता मी काळ्या वाटाण्याची उसळ करणार आहे. हम्म. आता थोडे काळे वाटाणे वाटून देणार हे बघ. कारण उसळ चांगली होते हम्म. मिळून येते हा बघा. जरा घट्ट पण आहे ना. हा घट्ट आता हे काय तुम्ही हे घेता? वाटप केलंय ह्याचं वाटण. कांदा खोबऱ्याचं. कांदा खोबरा आणि आलं घेतलं ह्याच्यात जरा ठेचून आणि काळी मिरी जराशी चवीला. ते वाटलेलं आपण खाली काढलं ना तिकडे. हा हा ते हे काढलंय हे बघ हे आपण नरम हे त्याचं काढलंय काळ्या वाटाण्याचं. मग खाली सोडा मावशी हे काय
हे बघ साडी पण कशी अगदी चापून चोपून अगदी बरोबर नेसणार एकदम व्यवस्थित. नाहीतर काय काय माणसांचे पोर असे काय फुगे घातला येतात. पोरीचा कनापा काय? पोर काय घातला पोरीचा कनापा आधी टापटीप कशी आहे. आता 80 वर्ष संपायला आला आजीला खाण्याचं पण आवडत नाही आवडत स्वच्छता पाहिजे हा. स्वच्छता पाहिजे. एकदम टापटीप आजी आपल्या कपड्याला घाण पुसत नाही घाण फक्त पुसत कपडा नाही. असतो सदैव तिचा. आजीजवळ एक कपडा असतो हम्म. कमरेला गुंडाळलेला. हो तिथं आपण काय जरासा टाकलं कांदा टाकलाय फोडणीला तेलामध्ये ना. हा, तेलामध्ये पण तू अशी मस्त हे झाली जेवायची होती दीड चमचा मसाला घ्या. 1.5 चमचा ना. आता हे हळद हळद पावडर हे आता होते काळा वाटाणा आणि बटाटा. हम्म. आम्ही गायची तर चालत पण नाही ही पहिली जुनी पिक्चर बघली मग गाणी म्हणा. अमिताभ बच्चनचा काय तर दुसरा कोण हिरो बघा तुम्हाला हिरो कोणते आवडतात? हिरो काय ते अमिताभ बच्चन जास्त अमिताभ आणि बच्चन, सलमान खान. सलमान खान आणि आता हे दाखवता अनिल गावात कपूर पण आवडतो तिला. हा सगळे काय असे चांगले कार्यक्रम करतात ते आवडतात असून ते पोरगे पालगेच आहे माझे मग आशीर्वाद. सलमान खानला खूप ही करायची. आणि तुम्हाला कोण आवडतात? मला जास्त आवडीचं शाहरुख खान आणि सलमान खान हा. दोन. आणि हिरोईन मध्ये जयाप्रदा आवडते मला. एक वारली ती पण. हे बघा आता हे झालं हे बघ. हे बघ. आता ही उसळ काळ्या वाटाण्याची. झाली ना, उकळ आली की झाली ना. हा उकळ आली की झाली. जरा घट्ट करायची त्याला. झाकण ठेवते. दाखवा कसे मेकअप करतात दाखवा. गावात मेकअप कसे करतात तिकडे? काय नाही मेकअप कसला केस बांधायचे जे आहे ते साधा वर्षा पुढे कंगवा घ्यायचा केस मला तर बांधायचे एकदम केवढे जंगली लावायचं makeup. पहिला आंबाडे बांधायची मी आता म्हणजे काय कारणाने केस गेले ते बांधता पण येतील येत नव्हते. येतील आता परत पण आता येतील. भरपूर आलेत आहे तेव्हा लाज वाटायची आता काय ना आता इंदिरा गांधीचं आपण हे घेतलेलं आहे सर्व इंदिरा गांधी अरे बापरे. गेली बिचारी राजीव गांधीच्या आधी पण आता गांधी त्यांनीच आवडते. सगळं ते त्यांनीच कापले होते ना आता मॅडम सगळे अरे बापरे. अच्छा इंदिरा गांधी सारखे. आता बॉपकट आता म्हणजे कटच आहे सगळा आता केस गेलेत ना मावशीचे. म्हणूसाठी ना तर मी अशी ना माझा लोकं म्हणतात तुमचे केस का असे झाले. आंबाड असायचं